1930-31चा काळ. रत्नागिरीचं तेव्हाचं शहर साधारण डोळ्यासमोर आणा. शहराच्या मध्यभागी एक मोठा तलाव होता. त्या तलावाचे 2 भाग केले होते. एका भागातलं पाणी लोक प्यायला वापरायचे आणि दुसऱ्या भागातलं पाणी हे बाकी सगळ्या इतर गोष्टींसाठी वापरायचे. एका अशाच सकाळी लोक पाणी घ्यायला आली. काही लोक त्या तलावातनं पाणी पित होती आणि कामाला जात होती. आणि अचानक 1-1.5 तासांनी असं लक्षात आलं की त्या तलावात कोणीतरी पाव टाकलाय. आता 100 वर्षापूर्वीचा तो काळ आहे, त्यामुळे कोणीतरी पाव टाकला की ते बहिष्कृत झाले असा एक समज हिंदू धर्मात होता. आणि आता लोकांची तारंबळ उडाली. काही लोक मुद्दाम कोणी त्या तलावातलं पाणी प्यायलं म्हणून बाहेर शोधायला जाऊ लागले. आणि ज्यांनी खरंच पाणी प्यायलं तेही खूप दुःखी झाले. आता अनेक लोक हिंदू धर्माच्या बाहेर जाणार म्हणून घाबरायला लागली. फार मजेशीर सगळं वातावरण झालं. आत्ता आपण मजेशीर म्हणतोय, पण तेव्हा सगळे एकदम टेन्शनमध्ये होते. आणि तेव्हाच नशिबाने स्वातंत्र्यवीर सावरकर रत्नागिरीत होते. त्यांनी सगळ्यांना थांबवलं आणि स्पष्ट म्हणाले, पाव टाकून कोणीही हिंदू धर्मातला बाटला जात नाही. पावाची गरज ही पोटाला आहे आणि धर्म हा हृदयात असतो. हे समजल्यावर तेव्हाचा जो काही प्रसंग होणार होता तो टळला आणि कोणीही तेव्हा बाटलं म्हणून त्याच्याबद्दल हिंदू धर्मातनं बाहेर काढायचा विचार कोणी केला नाही. पण आता ही सगळी कथा सांगताना तुम्हाला असं वाटेल की एवढं जुनं कळलं कसं? हे सांगितलं कोणी? तर ते सांगितलं V.म. शिंदे यांनी. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं रत्नागिरीतलं कार्य बघताना ज्यांनी त्यांना पाहिलेलं आहे, त्यांच्याबरोबर ते राहिलेले आहेत, फिरलेले आहेत, अशा लोकांनी सावरकरांच्या कथा रत्नागिरीतल्या सांगितलेल्या आहेत. तर त्यातले एक महत्त्वाचे व्यक्ती म्हणजे डॉक्टर V.म. शिंदे. पण अजून एक व्यक्ती, ह्यांना पण सावरकरांचा सहवास लाभला आणि ते सावरकरांबद्दल बरेच ठिकाणी बोलायचे. त्यांचं नाव आहे बापूसाहेब परुळेकर. त्याची लिंक वरती दिलेली आहे, ती नक्की बघा. तर डॉक्टर V.म. शिंदे कोण? त्यांचे वडील ज्यांना सावरकरांचा उजवा हात म्हणायचे ते डॉक्टर म.ग. शिंदे कोण? नक्की काय काय कथा त्यांनी सांगितल्या? ह्या सगळ्याची उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू. नमस्कार, मी राधेय अँड वेलकम टू इतिहास मॅटर्स. एकोणीसशे 24ला जेव्हा सावरकर रत्नागिरीत आले तेव्हा त्यांच्या तब्येतीची काळजी घेणारा कोणीतरी एक डॉक्टर रत्नागिरीत हवा होता. तेव्हाच रत्नागिरी शहरात एक प्रतिष्ठित डॉक्टर होते ज्यांचं नाव होतं म.ग. शिंदे. आता म.ग. शिंदे हे डॉक्टर असल्याकारणाने आणि सावरकरांबद्दल आधीपासूनच आदर असल्याकारणाने सावरकर जेव्हा इकडे आले तेव्हा पहिल्यांदा त्यांनी कोणाकडनं तपासणी करून घेतली असेल तर ते म्हणजे डॉक्टर म.ग. शिंदे. आता म.ग. शिंदेंचा मुलगा म्हणजेच V.म. शिंदे. तेव्हा ते वयाने फार लहान होते, पण सावरकरांच्या आठवणी त्यांनी आपल्या वडिलांकडनं ऐकल्या होत्या आणि काही वर्ष त्यांना सावरकरांचा सहवासही लाभला होता. त्यांनी नंतर एक पुस्तक लिहिलं ज्याचं नाव होतं आठवणींची बकुळे फुले. त्या पुस्तकातून आपल्याला तेव्हाचा सावरकरांचं कार्य आणि त्याबरोबर सावरकरांच्या सहवासात असलेल्या लोकांकडनं सावरकरांबद्दल ऐकायला मिळतं. आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपल्याला V.म. शिंदेंच्या आठवणी आणि म.ग. शिंदेंच्या आठवणी आपण इकडे ऐकणार आहोत. आता सावरकरांची पहिली आठवण म्हणजे दसऱ्याचं त्यांनी सोनं लुटलं तेव्हाची. दसरा सण होता. रत्नागिरीत खूप मोठ्या आणि जोरात तो साजरा केला जायचा. आणि सावरकरांचं एक कायम तत्व होतं की सवर्णांचे जे घरं आहेत त्या प्रत्येक घरात जाऊन सोनं लुटायचं. पण जात्युच्छेदक चळवळीला त्यांनी जोर दिला होता, त्यामुळे सावरकर एकटे जायचे नाही. त्यांनी एकदा काय केलं, खालच्या जातीची लोक समजली जायची त्या लोकांना घेऊन मुद्दाम सावरकर सवर्णांच्या घरी जायचे. आता एक किस्सा स्वतः V.म. शिंदे सांगतात, पुस्तकात तो लिहिलेला आहे. तो म्हणजे सावरकर एकदा एका सवर्णांच्या घरी गेले. पूर्ण ती वस्तीच त्यांची होती. तिकडे जाताना त्यांनी त्या खालच्या जातीच्या 2-3 आपल्या कार्यकर्त्यांना ते घेऊन गेले. तिथे सोनं देत होते. तात्याराव येत आहेत म्हटल्यावर एकदम सगळ्या आनंदात त्यांनी दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडल्यावर तात्यारावांबरोबर त्यांनी बाकीच्या लोकांना पण बघितलं. तर त्यांच्या एकदम भुवया उंचावल्या. सावरकर त्यांना म्हणाले, दसऱ्याचं सोनं लुटायला आलं, येऊ का? तर पटकन तो व्यक्ती म्हणाला, तात्याराव तुम्ही या, पण उरलेले ते 2 जण आहेत त्यांना बाहेर थांबू द्या. सावरकरांना हे होणार माहीत होतं, म्हणून त्यांनी काय केलं, ते म्हणाले, मी एकटा येणार असेल तर मी इथे येत नाही, मी पुढच्या घरी जातो. ह्यांच्या बरोबर मला आत घेत असाल, पाणी पाजत असाल, दसऱ्याचं सोनं लुटत असाल तरच मी आत येतो. आता विशेष म्हणजे काही घरात सावरकरांना त्यांच्या सकट प्रवेश मिळाला, काही घरात तो नाकारण्यात आला. अर्थातच सवर्णांकडे
काही लोकांना खरंच त्यांचा तिटकारा होता आणि ते जातीपातीमध्ये अडकलेलं जे काही सगळं समाजकारण होतं ते पटत होतं. काही सवर्णांना तात्यारावांचा आदर होता म्हणून त्यांना घेणं भाग होतं आणि काही सवर्ण खरंच उदार मतवादाचे होते म्हणून त्यांनी डायरेक्ट सावरकरांना त्यांच्यासकट प्रवेश दिला. अगदी सहज समाजाच्या रीती परंपरा मोडून हिंदू धर्माचं एकत्रीकरण कसं करायचं हे सावरकरांनी यातनं आपल्याला शिकवले. दुसरी कथा आहे सावरकरांच्या भाषाशुद्धीबद्दल. 1828 साली इथे एक मोठी लायब्ररी सुरू केली गेली. अर्थात ती ब्रिटिशांनी सुरू केलेली होती आणि त्याचं नाव होतं कोकण बुक कंपनी. काही वर्षांनी ब्रिटिश सनदी अधिकारी इकडे आला आणि त्यांनी कोकण बुक कंपनीचं नाव ठेवलं नेटिव्ह लायब्ररी. आता तुम्ही नेटिव्ह लायब्ररी म्हटल्यानंतर स्थानिक लोकांची लायब्ररी असं म्हणाल, पण त्या नेटिव्ह या शब्दाला मुद्दाम कोणाला तरी नीचपणा दाखवायचा, कोणाला तरी कमीपणा दाखवायचा म्हणून नेटिव्ह हा शब्द ब्रिटिश लोक भारतीयांबद्दल वापरत. म्हणजे ती नेटिव्ह लायब्ररी म्हणजे तिथे स्थानिक लोक येऊ शकतात आणि तिथे वाचन करू शकतात. म्हणजे कोणीतरी कमी प्रतीची किंवा कमी विचारांची माणसं इकडे येतात म्हणून त्याचं नाव नेटिव्ह लायब्ररी. आता सावरकर 1924 साली इथे आले. त्यांना ह्या नेटिव्ह लायब्ररीत नेण्यात आलं. भीम शिंदे सांगतात, नेटिव्ह लायब्ररीत गेल्या गेल्या ते नाव बघून सावरकर तिथेच थांबले आणि पटकन त्यांनी त्या पूर्ण बुक कंपनीचं नाव बदललं. एका क्षणात त्याचं नाव करण्यात आलं नगर वाचनालय. अजूनही नगर वाचनालय आपल्याला जे जयस्तंभाच्या शेजारी दिसतं ते नाव सावरकरांनी दिलेलं आहे. 1925चा मार्चचा महिना. मग शिंदेंच्या घरी परटवण्यामध्ये एक नागपुरी व्यक्ती आला. आता त्यांची वेशभूषा, त्यांचे कपडे हे सगळे टिपिकल नागपुरी माणसाचे होते. बोलणं पण तसंच होतं. थोड्या वेळानं लक्षात आलं की त्या व्यक्तीचं नाव आहे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. ते रत्नागिरीत का आले होते तर त्यांना सावरकरांना भेटायचं होतं. तेव्हा प्लेगच्या साथीमुळे सावरकर दामलेंकडे शिरगावात राहत होते. आता हेडगेवारांना तिकडे भेटायला जायचे. हेडगेवारांना त्यांना भेटून काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय, पण तो रस्ता खडतर आहे हे माहीत होतं. आता तो खडतर काय तर रस्ता चांगला होता, पण पूर्ण तिकडे जाताना अनेक ब्रिटिशांचे हेर त्यांच्यावर लक्ष ठेवून होते. स्वातंत्र्यवीर सावरकर हे अंदमानातनं इकडे आलेले होते आणि एक क्रांतिकारक म्हणून आले होते. त्यामुळे त्यांना भेटायला येणारी लोक ही कधी आली, केव्हा आली, कुठे आली, कशी आली, काय बोलणी झाली असतील या सगळ्याची नोंद ब्रिटिशांपर्यंत पोहोचत होती. पण ती रिस्क हेडगेवारांनी घेतली आणि ते सावरकरांना शिरगावला भेटायला गेले आणि त्याच्या आधी ते कुठे थांबले असतील तर डॉक्टर मग शिंदे यांच्या घरी. आता पुढची कथा सगळ्यांना माहिती आहे. ते मार्चमध्ये सावरकरांना भेटायला गेले. मोरेश्वर विष्णू दामले ह्यांनी ती भेट प्रत्यक्ष बघितलेली आहे, पण ते खूप लहान असल्यामुळे नक्की काय बोलणं झालं हे कोणालाच माहीत नाहीये आणि ते सुद्धा अगदी गुप्तपणे एका रूममध्ये आत बसून बोलत होते. त्यामुळे ती चर्चा काय होती हे सांगणं अशक्यच आहे. पण तिथे ती भेट झाली. तिथे भेट झाल्यानंतर हेडगेवार रत्नागिरीत परत आले आणि तिकडून लगेच मुंबईला रवाना झाले. आता तो काळ आहे मार्च 1925. हेडगेवार त्यानंतर नागपूरला गेले आणि सप्टेंबर 1925 मध्ये तिकडेच त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केलेली आहे. काही जण असं म्हणतात की ती सावरकरांच्या प्रेरणेनेच केलेली आहे. काही जण म्हणतात त्याच्यात सावरकरांचा तसा म्हटलं तर डायरेक्ट काहीच सहभाग नाही. ते काही असेल, तो एक वादाचा वेगळा मुद्दा असेल, पण हे सगळं रत्नागिरीत घडलं हे ह्या शहराचं भाग्य. पुढची कथा आहे कोकणातल्या रंगपंचमीची. रत्नागिरीत रंगपंचमी केवढी जोरात साजरी केली जाते हे सगळ्यांना माहिती आहे. पण सावरकर आल्यानंतर इकडच्या रंगपंचमीची मजा वेगळी होती आणि एक नवीन प्रथा त्यांनी पाडली. ती काय होती? पटवर्धनांच्या घरात जिथे सावरकर राहत होते त्याच्या समोर रस्त्यावरनं भैरीची पालखी वाजत गाजत जायची आणि अर्थात रंगांची उधळण तेव्हा व्हायची. सगळ्यांची अशी इच्छा होती की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्याच्यात सहभाग घ्यावा. पण सावरकरांनी एक अट घातली. ते म्हणाले, ह्याच्याच मागे जे अस्पृश्य समाजाची लोक आहेत त्यांच्या बरोबर मी सहभाग घेईन, नाहीतर मी अजिबात घेणार नाही. काही लोकांच्या भुवया उंचावल्या, काही लोकांना ते पटलं नाही, पण तात्याराव रंगपंचमीला रत्नागिरीत आपल्याकडे येत आहेत ह्याचा आनंद अनेक लोकांना होता. म्हणून अनेक लोकांनी ते ॲक्सेप्ट केलं, ते स्वीकारलं. तेव्हापासून ते आत्तापर्यंत अस्पृश्य लोक रंगपंचमीच्या खेळात अगदी आनंदाने सहभाग घेत आहेत. आणि अजून एक प्रथा सावरकरांनी पाडली, ती म्हणजे तेव्हा फक्त सावरकर सहभागी झाले नाही तर त्यांच्या हातात एक भगवा हिंदू ध्वज होता
आणि भारत माता की जय, हिंदू धर्म की जय अशा घोषणा देत तेव्हा मिरवणूक निघाली. ती प्रथा सुद्धा सावरकरांनी पाडलेली आहे. सगळ्या लोकांना एकत्र आणायचं आणि हिंदू धर्म की जय अशी घोषणा देत सवाद्य पालखी निघायची. ही एक आगळी वेगळी चळवळ सावरकरांनी सुरू केली आणि ते गेल्यानंतरही, त्यांनी रत्नागिरी सोडल्यानंतरही अनेक वर्ष ती प्रथा व्यवस्थितपणे चालू होती. आता एक विशेष आठवण आहे पतितपावन मंदिरातली. पतितपावन मंदिरात बाहेर एक बोर्ड लावला होता, अहिंदूंना अनुज्ञेशिवाय प्रवेश नाही. त्याचं इंग्लिशमध्ये पण भाषांतर करून ठेवलं होतं, नॉन हिंदूज आर नॉट अलाउड विदाऊट परमिशन. आता बॉम्बे क्रॉनिकलचे एक संपादक होते, ते हिंदू नव्हते. ते सावरकरांना एकदा भेटायला आले. जेव्हा सावरकर आणि ते पतितपावन मंदिरात आत शिरत होते तेव्हा त्यांनी ती पाटी वाचली आणि सावरकरांना म्हणाले, सावरकर आय कॅनॉट कम इनसाइड. सावरकरांनी पटकन विचारलं व्हाय. ते म्हणाले बिकॉज आय एम नॉट अ हिंदू. तर सावरकर पटकन म्हणालेत, आय नो यू आर नॉट अ हिंदू बट ऑल्सो आय नो यू आर नॉट अ फॅनेटिक. म्हणजे काय, मला माहिती आहे तुम्ही हिंदू नाही आहात, पण मला हेही माहिती आहे की तुम्ही माथे फिरू पण नाही आहात. ह्याच्यावरनं आपल्याला हे समजतं की सावरकरांना इतर धर्माचा द्वेष नव्हता, पण त्याच्यातले जे फॅनेटिक होते, त्याच्यातले जे माथे फिरू होते, त्याच्यात मुद्दाम खुसपट काढणारी जी लोक होती, त्यांचा द्वेष सावरकरांना 100% होता. आणि तेच आपल्याला ह्या उदाहरणावरनं दिसतं. अजून एक गोष्ट ही सावरकरांची मुद्दाम विम शिंदेंनी सांगितली ती सांगतो. अनेक वेळेला सावरकरांबरोबर लोक डिबेट करायला यायची, सावरकरांबरोबर वाद करायला, प्रतिवाद करायला कायम लोक उत्सुक असायची. अर्थात त्यात कर्मठ सवर्ण लोक होती किंवा काही लोकांना स्वातंत्र्यवीर सावरकर स्वतःच वैचारिक दृष्टीने पटत नव्हते. असंच एकदा पतितपावनमध्ये एक सभा भरली आणि सावरकर जात्युच्छेदक चळवळ किंवा ज्या काही विचित्र रूढी परंपरा आहेत हिंदू समाजामध्ये त्याबद्दल बोलत होते. तेव्हा अचानक एक कर्मठ ब्राह्मण उठला आणि तो सावरकरांना अदवा तदवा बोलायला लागला. एक विशेष गोष्ट होती ती म्हणजे तो मुद्देसूद बोलत होता, काही मुद्दे मांडून सांगत होता. तेव्हा सावरकरांचे तेव्हाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी त्याच्यावर डायरेक्ट हल्ला केला. अर्थात तो काही एक हिंस्र हल्ला नव्हता, ते डायरेक्ट फक्त त्याला थांबवत होते, बोलायला देत नव्हते. तेव्हा सावरकरांनी सगळ्यांना शांत बसवलं आणि सगळ्यांना शांत बसवून त्या व्यक्तीला बोलायला दिलं, त्याचे मुद्दे मांडायला दिले आणि त्यानंतर सावरकरांनी मुद्देसूद अभ्यासासकट त्याला त्याचे मुद्दे कसे चुकीचे आहेत हे सांगितलं. त्यानंतर तो व्यक्ती आपोआप शांत बसला. यावरनं आपल्याला लक्षात येतं की सावरकर प्रत्येकाला बोलू देत होते. व्यक्ती स्वातंत्र्य हे सावरकरांना पटत होतं. सावरकर मुळात उदार मतवादी होते आणि विचारांचा विरोध हा विचारांनीच करायला हवा, हा विचार सावरकरांचा ह्या किस्स्यातनं दिसतो. 1931 साली सोमवंशी महार परिषद ही पतितपावन मंदिरात घेण्यात आली. त्याचे अध्यक्ष होते स्वातंत्र्यवीर सावरकर. आता पूर्ण देशात अशी एकच जागा पतितपावन मंदिर होती जिथे महारांना किंवा कुठल्याही अस्पृश्य समाजाला एक समान वागणूक सवर्णांसारखी दिली जात होती. अनेक कोपऱ्यातून महार लोक त्या परिषदेला इकडे पतितपावन मंदिरात आली. जो विषय होता तो म्हणजे सहभोजनाचा. सगळ्या जातीची लोक एकत्र बसून जेवतील आणि त्यानंतर एकत्रच त्यांच्या गप्पा होतील, हे खूप भारावून टाकणारं होतं. आणि 1931च्या काळात भारतात असं काहीतरी घडतंय हे बघून तेव्हाचे महार तर अचंबित झाले होते. पण विम शिंदेंनी एक गोष्ट सांगितलेली आहे, केळीच्या पानावर सगळ्यांना वाढण्यात आलं, सगळ्यांचं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर प्रत्येकजण उठलं. पण प्रश्न असा होता की आता ते अस्पृश्य समाजातील जी लोक आहेत त्यांची केळीची पानं उचलणार कोण, त्यांचं खरकटं साफ करणार कोण. तर पटकन सावरकरांनी तेव्हाची जी छोटी छोटी मुलं होती, ती सवर्णांची मुलं होती, त्यांना ते सगळं साफ करायला सांगितलं. त्यात स्वतः विम शिंदे होते. विम शिंदेंनीच ही आठवण सांगितलेली आहे की त्यांनी सांगितल्या आम्ही ती खरकटी साफ करायला उठलो, केळीची पानं उचलली आणि पतितपावन मंदिराचा तो बाकीचा सगळा आवार व्यवस्थित परत साफ करून ठेवला. आणि तेव्हा त्यांच्यातल्या कोणत्याही पालकांनी त्यांना विरोध केलेला दिसत नाही. ह्यावरनं आपल्याला तेव्हा रत्नागिरीत काय प्रकारची क्रांती घडत होती आणि देशातलं हे एक एकमेव मंदिर होतं ज्याच्यात ह्या गोष्टी खरंच घडत होत्या हे दिसून येतं. आता शेवटची आठवण ही सावरकरांची आणि परत पतितपावन मंदिराची आहे.
पण आतल्या पतितपावन मंदिराबद्दल ती आठवण नाही आहे. तर ती आठवण काय आहे? सावरकरांची दिनचर्या सांगताना वि. शिंदे असं म्हणतात की सावरकर आपल्या घरातून निघायचे, पटवर्धन वाड्याच्या तिथे जे राहत होते तिथून ते निघायचे, चालत पतितपावन मंदिरात बाहेर एक बाक होता त्याच्यावर बसायचे. अनेक वेळेला अनेक लोक त्यांना भेटायला यायची, पण काही वेळेला असंही व्हायचं कोणीच भेटायला यायचं नाही. नुसते ते बाकावर बसून असायचे, शून्यात बघत असायचे. बापूसाहेब परुळेकर असं सांगतात की सावरकर जेव्हा समुद्रकिनारी बसायचे तेव्हा शून्यात अनेक वेळेला अथांग समुद्राकडे बघत बसायचे. इथे वि. शिंदे सांगतात की पतितपावन मंदिरात त्या बाकावर बसताना सुद्धा सावरकर असेच शून्यात बघत असायचे. खूप वेळेला आपल्याला इन बिटवीन द लाईन्स समजून घ्यावं लागतं. 12 वर्ष त्या व्यक्तीने काळे पाण्याची शिक्षा भोगलेली आहे. तिथे एकदम अंधाऱ्या कोठडीत एकटे राहिलेले आहेत. तो एकटेपणा कधी कधी त्यांना सतावत असेल, पण काही वर्षांनी त्यांना त्या एकटेपणाची सवयही झाली असेल. ते शून्यात बघणं, ते कोणाशी न बोलणं, ते अतिशय शांतपणे बाकावर काहीही विचार न करता शांत राहणं, हे सगळं कदाचित त्या 12 वर्षाच्या काळ्या पाण्याच्या शिक्षेतून असावं. जेव्हा रत्नागिरी शहरात सावरकर होते तेव्हा प्रत्येक व्यक्तीने त्यांना एक समाजसुधारक म्हणून बघितलं, त्यांना एक उत्कृष्ट वक्ता म्हणून बघितलं, आणि त्याहीपेक्षा हिंदू धर्मात क्रांती आणणाऱ्या व्यक्तीचं एक स्वरूप म्हणून सावरकरांना बघितलं. आज वि. शिंदेंच्या आठवणी इथे सांगण्याचा प्रयत्न केला. अजून असे अनेक व्हिडिओ येतील. ज्यांना ह्या कथा माहीत नाहीत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि अजिबात विसरू नका, इतिहास मॅटर्स.